काय सांगितलं कारभारी कारभारी जा भाऊजी तुझा अपमान करणार नाही घरची विष्ठेर घरी राहणार घरी राहणार वकील साहेबांनी कमलाचा शब्द ऐकला ¡Ay!
अंगा पाहिला पाहिल्यावरती गणेश रावतीला त्या तांग्या दिसल्यावर त्या कमळा कापूला अतिशय आनंद झाला. हा माझ्या भायानी माझ्या नवऱ्याचा अपमान केला नाही. तुडतुडा धावत तिरे टायमाला Ah!
पंढरीला. तुला पंढरीला जायचं? मला 200 रुपये हवे. मी जाणार पंढरीला. राणी कमळाराव. हा तुला माहिती आहे काय, आपण त्या गणेशरावचं लग्न केलं. लग्न केलं आणि त्याच्या हातामध्ये सगळा व्यवहार देऊन टाकला. देऊन टाकला. जा त्या गणेशराव कडून 200 रुपये घ्या. हा कमळा काकूच्या डोळे
वकील साहेबाला सुद्धा वाईट वाटलं। मित्र मंडळा संगत काही माई बोलला कारभारी मालक अशी ती कमळा कापू म्हणायला लागली। मला काही माई बोलला माझा अपमान केला, माझा स्वतः जर मुलगा असता मला पैसे दिले असते। कमळा हा अरे जाऊ दे मुलगा आहे बोलला असेल। अरे मुलगा मांडीवर हगलं म्हणून का कापून फेकावं मांडी। राणी कमळा हा तुला पैसे पाहिजे? हो पाटील पैसे पाहिजे। कमळा हे 200 रुपये घ्या। हा आनंदाने पंढरीला जा कमळा ग जाणार। पाहा त्या कमळा काकूला नवऱ्याने 200 रुपये दिल्यावर गालात हसली। हा नवऱ्याचं दर्शन घेतलं घेतल्यानंतर आणि ती काकू त्या पंढरीला कशी चाललेली आहे कशी दिंडीमध्ये चालली ती कमळा काकू पंढरीला। देवजन्या बाईच्या घरी देवजन्या बाईच्या घरी गळ्यांना तरी पाठ
जर माझ्या नवसाला पावला तर मी तुला सव्वा मन मुक्का वाईन पांडुरंगा